Good morning, participants. Today's lecture is on our topic is the smart city, that is the electrical features. In that unit number 3, there are some points like a smart city, e-cars, smart home. That is the things which is related to our smart city. Electrical vehicle is one of the most important part of smart city. Then it also be another part of your smart city. Then firstly, we have study about the e-cars, that is the electrical vehicles. In that, the first role of electrical vehicles in energy transition. What is the basic role of electrical vehicle in energy transition? Then second one, the basic of electrical cars, that means how to design that electrical cars, then types of electrical cars, working principle, then which are the charging station and how to install that charging station, then the fuel cell for the e-cars, the types, features and limitations. These parts are studied in the overall e-cars. That means first one is the role of electrical vehicle in energy transition. What is the basic role? That is the role or the importance of electrical vehicle. Electrical vehicle, most important part is the, suppose there is a conventional energy sources, conventional sources used for the generation of electricity. For example, coal. आपण कोल जर जनरेशन साठी यूज करत असतो तर त्याची जी काही लिमिटेशन्स येतात तर ते लिमिटेड अमाऊंट मध्ये अवेलेबल असते. त्यानंतर त्याच्या थ्रू किंवा मग आपण दुसरे जे काही फ्युएल्स यूज करणार आहे, सपोज तुमचे रिलेटेड टू डिझेल पेट्रोल, हे रिसोर्सेस यूज करून सपोज आपण आपलं जे काही तुमच्या व्हेकल्स आहेत त्या रन करणार. बट विथ दी हेल्प ऑफ युअर इलेक्ट्रिकल व्हेकल, इलेक्ट्रिकल व्हेकल्स जर यूज केले तर मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट काय की तिथे जे पोल्युशन होतं थ्रू दी युअर डिझेल पेट्रोल, तर ते काय होणार आहे, कमी होणार आहे. आणि जी काही तुमची सिस्टीम आहे ती कन्व्हर्टेड ॲज अ स्मार्टच्या अंडर कन्सिडर होणार आहे. मग इलेक्ट्रिकल व्हेकल ॲक्च्युअल काय आहे? द इलेक्ट्रिकल व्हेकल इज अ व्हेकल दॅट युजेस वन ऑर मोर इलेक्ट्रिकल मोटर फॉर दी प्रोपल्शन. म्हणजे इलेक्ट्रिकल मोटर्सचा यूज करून तुमची जी काही व्हेकल आहे ती रन होणार आहे. देन फॉर दॅट दॅट इज द चार्जिंग ऑफ इलेक्ट्रिकल व्हेकल, फर्स्ट द बॅटरी सोर्स इज यूज, देन सोलर पॅनल इज ऑल्सो यूज, देन फ्युएल सेल इज ऑल्सो यूज, अँड समटाईम अँड इलेक्ट्रिकल जनरेटर इज ऑल्सो यूज. चार्जिंग स्टेशन असणार आहे तिथे तुमचं इलेक्ट्रिकल जनरेटर थ्रू इलेक्ट्रिसिटी जनरेट होणार. And further that it is provided to your vehicles. Then main purpose, जे काही पोल्युशन इन्क्रीज होतंय डे टू डे लाईफ मध्ये आणि त्याच्या थ्रू ग्लोबल वॉर्मिंगचा जो काही इफेक्ट होतोय तो अवॉइड करायचा असेल तर इलेक्ट्रिकल व्हेकल इज दॅट रेमेडी ऑन दॅट प्रॉब्लेम. इलेक्ट्रिकल व्हेकलचा यूज केला तर ती जी काही पोल्युशन होणार आहे आणि ग्लोबल वॉर्मिंगचा जो काही इफेक्ट होतो तो अवॉइड करण्यासाठी आपल्याला इलेक्ट्रिकल व्हेकल युजफुल. क्लिअर व्हॉट इज द पर्पज ऑफ इलेक्ट्रिकल व्हेकल्स? आणि जी काही आपली स्मार्ट सिटी तिला डेव्हलप करण्यासाठी इलेक्ट्रिकल व्हेकल्सचा यूज होणार. क्लिअर? यस मॅम. इलेक्ट्रिकल व्हेकलचा मेन ॲडव्हान्टेज काय आहे? इट प्रोव्हाइड दी सम टेक्नॉलॉजी फॉर दी रिन्युएबल एनर्जी सोर्सेस. म्हणजे रिन्युएबल एनर्जी सोर्सेसला टेक्नॉलॉजी प्रोव्हाइड करणार, त्याच्या थ्रू इलेक्ट्रिसिटी जनरेट होईल आणि ती फर्दर युटिलाइज होईल. दॅट मीन्स द एनर्जी कन्झ्युमिंग टेक्नॉलॉजी, द इलेक्ट्रिकल व्हेकल क्रिएट्स दी न्यू डिमांड फॉर इलेक्ट्रिसिटी दॅट कॅन बी सप्लाय बाय रिन्युएबल्स. म्हणजे रिन्युएबल एनर्जी, रिन्युएबल सोर्सेस यूज करून इलेक्ट्रिसिटी ची जी काही जनरेशन होते
त्याला युटिलायझेशन साठी मेन डिव्हाइसेस हा इलेक्ट्रिक व्हेकल म्हणून ऍक्ट होतो. दॅट मीन्स इलेक्ट्रिकल व्हेकल क्रिएट ए न्यू डिमांड फॉर इलेक्ट्रिसिटी दॅट कॅन बी सप्लाय बाय रिन्युएबल्स. ऑल्सो इन दॅट देर इज अ सम बेनिफिट सच एज रिडक्शन इन CO2 इमिशन. म्हणजे जे तुमचे पोल्युशन होणार होतं त्याच्यामध्ये मेन रिझन काय आहे पोल्युशनचं CO2 इमिशनचं. दॅट मीन्स इलेक्ट्रिकल व्हेकल रिड्युसेस दी CO2 इमिशन अँड एअर पोल्युशन. मेन मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इज दॅट इट ऑल्सो रिड्युसेस दी एअर पोल्युशन. देन इलेक्ट्रिक मोबिलिटी इज ऑल्सो क्रिएटेड सिग्निफिकंट इफिशियन्स गेन. म्हणजे काय तुमचा जो काही व्हेकल्स आहे ती इझिली त्याचा यूज होणार आहे. देन नेक्स्ट वन इज दी देर इज अ इम्पॉर्टंट दॅट इज अ स्टोरेज ऑफ इलेक्ट्रिसिटी. स्टोरेज ऑफ इलेक्ट्रिसिटी हा एक त्याच्यासाठी मेन नीड असणार आहे. इलेक्ट्रिसिटीचं स्टोरेज असलं पाहिजे. समटाईम्सला सपोज जर इलेक्ट्रिकल व्हेकल डिस्चार्ज झाला तर सडनली तुमच्याकडे असं इलेक्ट्रिसिटीचा स्टोरेज असला पाहिजे की त्याच्या थ्रू ते अगेन री चार्ज करणार आणि मग ते फर्दर आपण युटिलाइज करणार. क्लिअर? मेन बेनिफिट काय? फर्स्ट वन टू रिड्यूस दी CO2 इमिशन अँड दी एअर पोल्युशन. देर इज अ सम नीड लाईक ए देर इज अ सफिशियंट अमाऊंट ऑफ स्टोरेज ऑफ रिन्युएबल इलेक्ट्रिसिटी. ही त्याची नीड इलेक्ट्रिकल व्हेकलची. Then there are some limitations. Suppose electrical vehicles आपल्याला सेट करायचे तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिली जी लिमिटेशन येते ती म्हणजे त्याची कॉस्ट. इलेक्ट्रिकल व्हेकल कॉस्ट इज समवॉट हायर दॅन म्हणजे त्याची जी काही इलेक्ट्रिसिटी जनरेशनसाठीची कॉस्ट लागणार आहे प्लस इलेक्ट्रिकल व्हेकल जे काही तयार होणार आहे त्यासाठी किंवा जे चार्जिंग स्टेशन तयार करावं लागणार आहे. ओव्हरऑल जर कॉस्ट कन्सिडर केली इलेक्ट्रिकल व्हेकल सिस्टमची इन्क्लुडिंग दी जनरेशन चार्जिंग स्टेशन अँड इट सेल्फ इलेक्ट्रिकल व्हेकल तर ती त्याची जी काही प्राईस आहे ती समवॉट हायर असणार आहे. देन द इन्व्हेस्टमेंट इन द चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर इज ऑल्सो इन्क्रीज. म्हणजे जे चार्जिंग स्टेशन आपल्याला डिझाईन करायचे त्याच्यासाठीचं पण इन्फ्रास्ट्रक्चर जे असणार आहे ते पण हायर असेल. ते याचं मेन लिमिटेशन काय आहे की देर इज अ हायर कॉस्ट ऑफ सेटलमेंट. म्हणजे त्याची जी काही सेटलमेंट करायची असते इन्क्लुडिंग दी जनरेशन ऑफ इलेक्ट्रिसिटी देन इन्फ्रास्ट्रक्चर ऑफ चार्जिंग स्टेशन अँड द कॉस्ट ऑफ व्हेकल इट सेल्फ हे सगळे जर कन्सिडर केले तर ओव्हरऑल कॉस्ट जी असते त्या सिस्टीमची ती काय हायर ॲज कम्पेअर टू अदर सिस्टीम. हा त्याचा एक मेन लिमिटेशन्स आहे. देन द टाइप्स ऑफ इलेक्ट्रिक व्हेकल्स. म्हणजे आपण ज्या पर्पजसाठी किंवा जशी डिझायनिंग केलेली असेल किंवा जशी त्याची चार्जिंगची सिस्टीम इम्प्लिमेंट केलेली असेल अकॉर्डिंग टू दॅट देर आर सम टाइप्स ऑफ इलेक्ट्रिक व्हेकल. द फर्स्ट वन दॅट मीन्स दी सिम्पल इलेक्ट्रिकल व्हेकल. बॅटरी इलेक्ट्रिक व्हेकल दॅट इज दी BEV. BEV मीन्स काय? बॅटरी इलेक्ट्रिक व्हेकल. तर याच्यामध्ये तुमचं बॅटरी थ्रू इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड केली जाणार डिव्हाइसला
That's why its name is battery electric vehicle. It also called as a BEVS, and sometimes it's called as a EVS, that is electrical vehicles. Most of the vehicles are battery operated. Somewhat it is called as a battery electric vehicle or simply electrical vehicles. First type of electrical vehicle is the BEV, that is battery electric vehicles or electrical vehicle. Then these are fully electric vehicle with rechargeable batteries. म्हणजे हे जे काही डिवाइस, जी काही व्हेकल्स आहे, इट इज रिचार्जेबल विथ द हेल्प ऑफ युअर बॅटरीज. अँड त्याच्यामध्ये काही दुसरं इंजिन्स वगैरे यूज केलं जात नाही. Then all the energy to run the vehicle come from the battery pack, which is charged from the grid. The battery जी असते ती ग्रीड पासून पहिले फर्स्ट डिस्चार्ज केली जाते आणि त्यानंतर तुमचा जो काही व्हेकल्स आहे त्याला बॅटरी थ्रू तो काही सप्लाय तो रन करण्यासाठी प्रोव्हाइड केला जातो. फर्स्टली त्याचा मेन बेनिफिट काय आहे, बॅटरी इलेक्ट्रिकल व्हेकल आर झिरो इमिशन डिवाइस, म्हणजे त्याच्या थ्रू जे CO2 चे इमिशन होणार आहे. It is a zero emission vehicle as they do not generate any harmful emission or air pollution hazards cause the म्हणजे जे काही पॉवर व्हेकल्स मुळे जे काही पोल्युशन वगैरे व्हायचे तर त्याच्या कंपॅरेटिव्हली बॅटरी इलेक्ट्रिकल व्हेकल आर झिरो इमिशन व्हेकल अँड दे डू नॉट जनरेट एनी हार्मफुल इमिशन ऑर एअर पोल्युशन. दीज आर दी मेन ऍडव्हान्टेज ऑफ इलेक्ट्रिक vehicle, that is battery operated electrical vehicle. Then second types, first type samajhla sagyanna battery electrical vehicles. Battery word ala hai, that's why it is operated only on the battery. And battery kasha through charge honar, first the battery is charged through your grid and grid through बॅटरी आणि बॅटरी थ्रू तुमची जी काही सिस्टीम आहे ती रन होणार. त्याचा मेन ॲडव्हान्टेज काय आहे, इट इज झिरो इमिसिव्ह डिवाइस अँड दी फ्री फ्रॉम दी एअर पोल्युशन ऑर एनी अनदर इमिशन. क्लिअर फर्स्ट वन टाईप सांगते मी. टाईप्स मधला हा फर्स्ट टाईप झालाय आपला बॅटरी इलेक्ट्रिक व्हेकल. क्लिअर पार्टिसिपंट? यस मॅम. ओके. Then second one is the PHEV, plug-in hybrid electric vehicle, capital PHEVS, plug-in hybrid electrical vehicles, plug-in hybrid electrical vehicles. These have both an engine and electrical motor to drive the car. म्हणजे ह्या टाईपचं जे काही इलेक्ट्रिकल व्हेकल याच्यामध्ये इंजिन पण असणार आहे तुमचं अँड सेकंडली इलेक्ट्रिकल मोटर पण असणार आहे टू ड्राईव्ह दी कार. दॅट्स वाय इट्स नेम कन्सिडर ॲज अ हायब्रिड इलेक्ट्रिकल. हायब्रिड मीन्स काय, कॉम्बिनेशन ऑफ टू थिंग्स, फर्स्ट वन इंजिन अँड सेकंड वन इलेक्ट्रिकल मोटर. देन इट कॅन रिचार्ज देअर बॅटरी थ्रू द रिजनरेटिव्ह ब्रेकिंग. जो आपल्याला ब्रेकिंगचा इलेक्ट्रिकल ड्राईव्ह मध्ये आपण UEE मध्ये स्टडी करणार आहे. देअर इज अ सम रिजनरेटिव्ह ब्रेकिंग. रिजनरेटिव्ह ब्रेकिंग मीन्स जी एक्सेस अमाऊंटची एनर्जी जी असते तेव्हा आपण ब्रेक्स अप्लाय करतो मोटर्सला, तर ती जी काही ब्रेकिंगची एनर्जी असते त्याच्या थ्रू इलेक्ट्रिसिटी जनरेट केली जाते आणि ती जनरेट केलेली एनर्जी
सिस्टीमला फीडबॅक केली जाते म्हणजे ग्रीडला, आणि मग ती जी एनर्जी ग्रीडला फीडबॅक केली ती एनर्जी बॅटरी चार्ज करण्यासाठी इथे यूज केली जाते. रिजनरेटिव्ह ब्रेकिंगचा मिनिंग काय आहे, जी वेस्टेज ऑफ अमाऊंट जी ब्रेक प्रोव्हाइड केल्यानंतर जी काही मोशन असते याची मोटर्सची, त्याचा हेल्प घेऊन इलेक्ट्रिसिटी जनरेट केली जाते. अँड दॅट इलेक्ट्रिकल एनर्जी इज फीडबॅक टू युअर ग्रीड, अँड फ्रॉम दॅट ग्रीड अगेन दिस इलेक्ट्रिसिटी इज प्रोव्हाइडेड टू बॅटरी फॉर चार्जिंग द बॅटरी. इन शॉर्ट काय, दिस हायब्रिड इलेक्ट्रिकल व्हेकल यूज द रिजनरेटिव्ह ब्रेकिंग फॉर द चार्जिंग ऑफ बॅटरी. क्लिअर? सेकंड ऍडव्हान्टेज किंवा त्याचा मेन की पॉईंट समजला का? हायब्रिड इलेक्ट्रिकल व्हेकल यूज द रिजनरेटिव्ह ब्रेकिंग फॉर चार्जिंग द बॅटरी. क्लिअर पार्टिसिपंट? हो मॅम. ओके, देन there are one major difference between the electrical vehicle and hybrid electrical vehicle is that the battery required for the to run the cars, the size of that battery is much larger than regular battery. म्हणजे जी काही तुमची बॅटरी इलेक्ट्रिकल व्हेकल जे होतं BEV, त्याच्या कंपॅरेटिव्हली हायब्रिड प्लग इन हायब्रिड इलेक्ट्रिकल व्हेकल मध्ये जी बॅटरी यूज केली जाते त्याची जी साईज आहे ती लार्जर आहे. देन दिस बॅटरी इज एबल टू प्लग इन टू द ग्रीड टू चार्ज, म्हणजे मग जी प्लग असतो याला प्लग इन इलेक्ट्रिकल व्हेकल का म्हटलंय, याच्यासाठी एक प्लग प्रोव्हाइड केलेला असतो या बॅटरीला, तो ग्रीड सोबत आपल्याला कनेक्ट करायचा असतो त्यानंतर तो चार्ज होतो. दॅट मीन्स दिस हायब्रिड इलेक्ट्रिकल व्हेकल डिफर फ्रॉम रेग्युलर हायब्रिड by having a much larger battery and being able to plug into the grid to recharge. जी ह्या बॅटरीला काय प्रोव्हाइड केलेला असतो, एक प्लग दिलेला असतो आणि तो ग्रीड सोबत कनेक्ट केल्यानंतर तुमची बॅटरी काय होणार आहे, चार्ज होणार आहे. जनरली आपण जर इलेक्ट्रिकल व्हेकल फुल्ली चार्ज केला, हायब्रिड इलेक्ट्रिकल व्हेकल, इट ट्रॅव्हल नियर अबाउट 1 to 2 miles बिफोर दी गॅसोलिन इंजिन टर्न्स ऑन, म्हणजे जे तुमचं याच्यासोबत हायब्रिडमध्ये इलेक्ट्रिकल मोटर आणि तुमचं इंजिन हे दोघं पण प्रोव्हाइड केलेले. बट सपोज यू हॅव टू रन द इलेक्ट्रिकल व्हेकल ओनली ऑन युअर इलेक्ट्रिक मोटर थ्रू द बॅटरी, मग त्या बॅटरीची कपॅसिटी किती आहे, इट ट्रॅव्हल 1 to 2 miles, म्हणजे तुमचं जे काही 1 to 2 miles एवढं डिस्टन्स आहे तेवढं तो कव्हर करेल, त्यानंतर मग तुमचं इंजिन काय टर्न ऑन करावं लागेल. क्लिअर? यस मॅम. देन हायब्रिड इलेक्ट्रिकल व्हेकल कॅन चार्जेस ॲट एन इलेक्ट्रिकल व्हेकल, म्हणजे एक चार्जरचा त्यांनी सिम्बॉल प्रोव्हाइड केला EV GO L2, हा चार्जरचा टाइप से त्याच्यासाठी त्या तसं स्पेसिफिकेशनचे चार्जर पण आपण यूज करू शकतो फॉर द सपोर्टिंग, म्हणजे डायरेक्टली ग्रीडला आपण तुमची बॅटरी कनेक्ट न करता जी काही तुमचे चार्जर्स आहेत त्याच्या थ्रू पण कनेक्ट करू शकतो, आणि EV GO L2 हा तो त्या चार्जरचा स्पेसिफिकेशनचा कोड आहे. तरी समजलं का एवढं सगळं? आणि काही एक्झाम्पल्स आहे ते तुम्हाला असे पण, म्हणजे कुठली इलेक्ट्रिकल व्हेकल्स ऑपरेट आहे त्याचं नाउडेज, Audi A3 e-tron, BMW 330 e, BMW i8 अँड BMW Cross 5, हे असे काही नेम्स दिलेले जे नाउडेज मध्ये हायब्रिड इलेक्ट्रिकल व्हेकलचे एक्झाम्पल्स आहे. क्लिअर? प्लग इन हायब्रिड इलेक्ट्रिकल व्हेकलचे पॉईंट समजले का? सेकंड टाइप्स ऑफ इलेक्ट्रिकल व्हेकल. पार्टिसिपंट क्लिअर दिस? यस मॅम.
देन थर्ड टाइप इज द हायब्रिड इलेक्ट्रिकल व्हीकल. फर्स्ट होता तुमचा प्लग इन हायब्रिड इलेक्ट्रिकल व्हीकल एंड सेकंड वन इज द ओनली हायब्रिड इलेक्ट्रिकल व्हीकल. हायब्रिड इलेक्ट्रिकल व्हीकल दैट इज द लो इमिशन व्हीकल दैट यूजेस एन इलेक्ट्रिकल मोटर टू असिस्ट द गैस पावर इंजिन. म्हणजे याच्यामध्ये पण काय असणार आहे तुमचा हायब्रिड वर्ड आलाय दॅट मीन्स इट इन्क्लुडेड द गॅस पॉवर्ड इंजिन ऑल्सो द इलेक्ट्रिकल मोटर. आणि फक्त याच्यामध्ये डिफरन्स काय आहे प्लग इन मध्ये याच्यामध्ये एक प्लग प्लग प्रोव्हाइड केलेला नाहीये चार्जिंग साठी. इट इज डायरेक्टली कनेक्टेड टू युअर ग्रीड दॅट मीन्स ऑल एनर्जी कम्स फ्रॉम द गॅसोलिन. म्हणजे एक तर ती एनर्जी टोटली तुमची जो काही तुमची गॅस पॉवर इंजिन प्रोव्हाइड केलंय त्याच्या थ्रू येणार ऑर डायरेक्टली कनेक्टेड टू युअर ग्रीड. म्हणजे याच्यामध्ये आपण जो तुम्हाला मी ते चार्जरचा टाईप सांगितलं होता एल टू चार्जर ते एल टू चार्जर आपण इथे युज करू शकत नाही. इट कॅनॉट युज दी एल टू चार्जर. इथे चार्जर्स वगैरे युज नाही होणार आहे हायब्रिड इलेक्ट्रिकल व्हीकल मध्ये. आणि प्लग इन हायब्रिड इलेक्ट्रिकल व्हीकल मध्ये आपण प्लग युज करतो दॅट मीन्स दी चार्जर युज करणार आणि मग ते तुमचे जे काही चार्जिंगचे पोर्ट वगैरे युज करून इलेक्ट्रिकल व्हीकल चार्ज होणार. क्लिअर? यस मॅम. मी तुम्हाला शॉर्ट फॉर्म मध्ये त्याचे एक डायग्राम शो करते त्याच्यामध्ये शॉर्ट व्ह्यू दिलेला आहे. ब्रीफ ओव्हरव्ह्यू ऑफ इलेक्ट्रिकल व्हीकल ऑप्शन. दिस वन इज द बॅटरी इलेक्ट्रिकल व्हीकल दॅट मीन्स इट्स कन्सिस्ट ऑफ ओनली बॅटरी. सेकंड वन प्लग इन हायब्रिड इलेक्ट्रिकल व्हीकल्स इट कन्सिस्ट ऑफ बॅटरी एज वेल एज युअर इंजिन. म्हणजे इथून आपण इलेक्ट्रिकल व्हीकलचा पण सप्लाय प्रोव्हाइड करू शकतो. अँड सेकंडली इकडनं आपण जे काही डिझेल इंजिन आपल्या पेट्रोल्स वगैरे लागतात त्या टाइप मध्ये पण इथे आपण त्याला प्रोव्हाइड करू शकतो. देन थर्ड वन इज द हायब्रिड इलेक्ट्रिकल व्हीकल. इट कन्सिस्ट ऑफ बॅटरी अँड द इंजिन बट इट डज नॉट एक्झिस्ट ऑफ एनी प्लग्स. म्हणजे इथं प्लग्स थ्रू आपण काही त्याला प्रोव्हाइड करू शकत नाही. ही डायरेक्टली चार्जेबल बॅटरीज त्याच्यामध्ये आपल्याला स्टोअर करावी लागणार. अँड सेकंडली दिस वन इज दॅट इज द इंजिन चार्ज थ्रू युअर पेट्रोल ऑर डिझेल. क्लिअर? समजले तीन टाइप्स डायग्राम मधले? यस मॅम. समजले का? ओके.